बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. मळगाव येथील भिल्लवाडी ग्रुप ग्रामविकास मंडळ मुंबई व मळगाव ग्रामस्थ यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे 395वी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजन्मोत्सवानिमित्त पहाटे 5 वाजता हनुमंतगड फुकिरी येथून छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत मशाल रॅली काढण्यात आली. त्यानंतर सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिषेक करण्यात आला. सायंकाळी हायवे ब्रिज ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत ढोलपथक लेझिम नृत्यासह भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणा म्हणगावात शिवमय वातावरण निर्माण झालं होतं. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हर हर महादेव. रात्री वेशभूषा व वक्तृत्व स्पर्धा, लाठीकाठी आदी कार्यक्रम पार पडले. शिवाजी महाराज की जय. जो 65 किलोची तलवार बाळगतो त्याचे नाव यसाजी. 2000 शतकांची एकटा झुलतो त्याचे नाव बाजी. मर्दानी खेळ झाल्यानंतर स्पर्धेचा बक्षीस समारंभानं शिवजयंतीची उत्साहात सांगता झाली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.